जिस्वाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आजची आपली रेसिपी एकदम झणझणीत होणार आहे। तर आजची रेसिपी आहे काळ्या मसाल्यातील मटणचा रस्सा। तर हा मटण रस्सा बनवण्यासाठी आपण अगोदर मटण आळणी बनवणार आहोत किंवा त्याला पिवळं मटण देखील म्हटलं जातं। तर या ठिकाणी मी सुरुवातीला एक कांदा कट करून घेतलेला आहे, त्यानंतर लसूण, खोबऱ्याचे तुकडे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचा एक छोटासा तुकडा आणि थोडीशी हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। तर या ठिकाणी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि खोबरं आणि आल्याचा तुकडा हे सगळं मिक्सरवर मी पाणी न घालता बारीक करून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पाणी घालून बारीक केलं तरी देखील चालेल, परंतु मी या ठिकाणी पाणी घातलेलं नाही आहे। मी एकदम बारीक पेस्ट बनवलेली नाही आहे, अशा प्रकारे थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे। तर ही पेस्ट तयार आहे। यानंतर अर्धा किलो मटण घेतलेलं आहे मी। मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे आणि यानंतर 1 ते 1.5 चमचा हळद घालून हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि हळद सगळ्या बाजूनी आपल्याला व्यवस्थित मटणला लावून घ्यायचं आहे। यानंतर कुकरमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल अगदी थोडंसं गरम झालं की आपण यामध्ये कांदा घालणार आहोत। तर अशा प्रकारे कांदा घालून कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। अगदी लालसर करायचा नाहीये, कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा व्यवस्थित परतून झाला की यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती आलं लसणाची, ती पेस्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत। मी 2 चमचे पेस्ट घालत आहे। ही पेस्ट घातल्याच्या नंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे। अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून चिटकणार नाही। तर तुम्ही पाहू शकता आलं लसणाची पेस्ट आणि कांदा एकदम छान परतून झालेला आहे। आता यामध्ये आपण हे मटण ज्याला आपण मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं, तर हे आपण ॲड करणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। कुकरचं झाकण बंद करण्या अगोदर गॅसची फ्लेम थोडीशी हाय करून हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत। थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आणि यानंतर एका साईडला मी थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी घालत आहे। पाणी गरम करूनच घालायचं आहे आणि यानंतर कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। 3 ते 4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर मटण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपलं हे अळणी सूप आहे हे रेडी आहे। तर अशा प्रकारे आता आपलं अळणी सूप रेडी आहे। तर आपण आता मटणचा काळ्या मसाल्यातील रस्सा बनवणार आहोत। तर हा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत कांदे। तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि हे कांदे मी एका तारेमध्ये अशा प्रकारे खोचून घेतलेले आहेत आणि त्यानंतर गॅसवर अगदी लो फ्लेम करून मी हे कांदे व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे। तर या ठिकाणी आपले कांदे एकदम छान भाजून झालेले आहेत। यानंतर हे कांदे मी या तारेमधून व्यवस्थित बाजूला काढून घेणार आहे आणि तव्यावरती हे कांदे मी पुन्हा एकदा अगदी लो फ्लेम करून व्यवस्थित परतून घेणार आहे, जेणेकरून भाजीला खूप छान टेक्स्चर येईल। चुलीवर कांदा भाजल्याच्या नंतर ज्या प्रकारे भाजीला टेक्स्चर येतं, तुम्ही जर या प्रकारे कांदा भाजला तर त्याच प्रकारची भाजी तुमची तयार होईल। तर अशा प्रकारे कांद्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हा कांदा भाजून घेणार आहोत। तर आपला कांदा छान भाजून झालेला आहे। यानंतर आपण खोबरं भाजून घेणार आहोत। यासाठी मी खोबऱ्याचे तुकडे केलेले आहेत लहान लहान आणि खोबरं देखील मी अगदी थोडंसं तेल घालत आहे आणि तेल घालून हे खोबरं भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे लालसर होईपर्यंत। यानंतर थोडेसे फुटाणे घेतलेले आहेत मी। फुटाण्यामध्ये देखील आपण अगदी थोडंसं तेल घालणार आहोत। हे सगळं मसाले जे भाजत आहोत आपण, कांदा, त्यानंतर खोबरं आणि फुटाणे, हे भाजण्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून अगदी कमी ठेवून त्यावर छान थोडंसं लालसर होईपर्यंत आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे। यानंतर आपण भाजून घेतलेलं कांदा, फुटाणे, खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। तोपर्यंत मी एकदम छान ज्वारीच्या भाकरी रेडी करून ठेवलेल्या आहेत। तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता एकदम छान गोल गोल भाकरी बनवलेली आहे। अशा प्रकारे माझी भाकरी रेडी झालेली आहे आणि यानंतर
मटणचा रस्सा बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे. 3 चमचे तेल घातलेलं आहे मी आणि हे तेल आपण थोडंसं गरम होऊ देणार आहोत. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये अख्खा खडा मसाला मी थोडासा परतून घेणार आहे. तर अशा प्रकारे खडा मसाला अगदी थोडासा आपण परतून घेणार आहोत आणि यानंतर यामध्ये काळा मसाला घालायचा आहे. मी 1.5 चमचा काळा मसाला वापरला आहे. तुम्हाला जर काळ्या मसाल्याची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ते पाहून तुम्ही नक्कीच काळा मसाला बनवू शकता. यानंतर यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं फुटाणे, कांदा, खोबरं आणि अद्रकचा तुकडा घालून, तर ते वाटण यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला जरी हे मिश्रण थोडंसं कोरडं दिसत असलं तरी देखील ह्याला खूप छान तरी येते. यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे आणि जे मटण आपण शिजवून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये पाणी गरम करून घेणार आहोत आणि त्यानंतरच पाणी घालायचं आहे. थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. या ठिकाणी मी गरम करून घेतलेलं पाणी घातलेलं आहे आणि मटण मसाला घालत आहे. याला मी 2 ते 3 उकळी येऊ देणार आहे आणि त्यानंतर थोडंसं मीठ घालत आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या काळ्या मसाल्यातील मटण रस्सा रेडी झालेला आहे. एकदम छान दिसत आहे भाजी. तर तुम्हाला मटनची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.